1500 आणि चे म्हणजेच आपण गुणाकार क्रिया करतो, म्हणजेच 1500चे म्हणजेच 1500 गुणिले 25%, टक्के म्हणजे शेकडा पद्धती, शेकडा पद्धती आपण 100वर काढतो, म्हणजेच टक्के म्हणजेच 25ला 100ने भाग देऊयात आणि इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. तर 1500 ही संख्या पूर्णांक रूपात आहेत, म्हणजे जी संख्या पूर्णांक असते तिच्या छेदस्थानी आपण 1 मानतो, म्हणजे छेदस्थानी 1 म्हणजे ही 1500 संख्या अंश स्थानी आहे, म्हणजेच 25 अंश छेद 100 म्हणजे छेद 100 यावरचे 2 शून्य आणि 1500 अंश म्हणजे 2 शून्य. आता उरलेली संख्या आहे 15 आणि 25. 15 आणि 25चा गुणाकार करूया. 15 पाची 75, हातच्या आले 7, 15 दुने 30, 30 आणि 7 37. 15चा आणि 25चा गुणाकार आलेला आहे 375, म्हणजेच